नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा। नमस्कार, मराठी किचन एक्सपर्ट मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण कांद्याचे पराठे बनवणार आहोत। तर चला तर पाहूया कांद्याचे पराठे। गव्हाचं पीठ, साखर, मैदा, किसलेला कांदा, मोहनसाठी तूप, तिखट, जिरं पूड, ओवा, मीठ। पराठ्यासाठी आपण सारण बनवून घेऊ। आधी प्रथम आपण किसलेला कांदा घेऊ, त्याच्यातलं पाणी काढू सारण बनवण्यासाठी। आपण प्रथम साखर घेऊ, अर्धा चमचा, मीठ घेऊ चवीनुसार, जिरं पूड घेऊ, लाल तिखट 1 चमचा। आपण हे सारण एकजीव करून घेऊ। आता आपलं सारण तयार झालेलं आहे। आपण आता हे एका बाजूने ठेवून देऊ। प्रथम आपण कणिक घेऊ 2 वाट्या, चाळून घेऊ व्यवस्थित। आपण अर्धी वाटी मैदा घेऊ, अर्धा चमचा ओवा टाकू त्याच्यात, चवीनुसार साखर टाकू, मीठ टाकू चवीनुसार, मोहनसाठी 1 चमचा तूप टाकू। आपण एकजीव पीठ करून घेऊया। पराठ्याला लागणार असं आपण पीठ मळून घेऊ। आता आपण पीठ मळून घेतलेलं आहे। आपण याचे आता 12 गोळे करून घेऊ छोटे छोटे।
पीठ टाकून व्यवस्थित काटून घेऊ आपण हलक्या हाताने. आपला पराठा व्यवस्थित लाटला गेला, तुम्ही बघू शकता. आता आपण हा पराठा व्यवस्थित भाजून घेऊ. आपला तवा गरम झालेला आहे. आपण आता पराठा भाजून घेऊ याच्यावर. आपण याला तूप लावून घेऊ आपण व्यवस्थित पराठ्याला चारी बाजूने. आपण हा खरपूस भाजून घ्यायचा तूप टाकून व्यवस्थित. आपण हा पराठा लोणच्या बरोबर टोमॅटो सॉस सोबत पण खाऊ शकता. लसणाची चटणी याच्या सोबत पण छान लागतो हा. आता आपण हे सर्विंग डिश मध्ये काढून घेऊ हा पराठा. अशा प्रकारे गरमागरम असे कांदा पराठे तयार झालेले आहे. ते आपण लोणच्यासोबत सर्व केलेले आहे. रेसिपी कशी झाली आहे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.